सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून भाजप सरकारने काम केले. त्या अनुषंगाने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना, आरपीआय व मित्रपक्ष महायुती 288 पैकी किमान 230 जागा जिंकतील असा विश्वास माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय्या यांनी गुरुवारी पनवेल येथे व्यक्त केला. तसेच पनवेल विधानसभा मतदारसंघात केलेले कार्य पाहता या निवडणुकीत आमदार प्रशांत ठाकूर मोठे मताधिक्याने ऐतिहासिक व सर्वात मोठा विजय मिळवतील असेही त्यांनी आवर्जून नमूद केले. पुन्हा अणूया आपले सरकार या शीर्षकाखाली पनवेल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. 288 जागांवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार निवडणूक प्रचारात पुन्हा आत्मविश्वासाने लागले आहेत. यावेळी बहुमत किंवा 2/3 बहुमत ही भाषा न वापरता मोर देन 80% 288 पैकी 230 पेक्षा जास्त ठिकाणी भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार निवडून येणार. पनवेलचे आमचे आमदार प्रशांत ठाकूर त्यांचे जे पनवेल मध्ये यावेळी लीड असेल त्या आजपर्यंत इतिहासातला सगळ्यात जास्त मोठा लीड वाला ऐतिहासिक विजय असणार आहे. या परिषदेस प्रदेश प्रवक्ता भालचंद्र शिरसाट, पनवेलच्या महापौर डॉक्टर कविता चोसमल, जिल्हा प्रवक्ते वायटी देशमुख, जिल्हा संघटक सरचिटणीस श्रीनंद पटवर्धन, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष नगरसेवक प्रकाश भिनेदार, पनवेल विधानसभा प्रभारी दीपक भेरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.